हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपल्या वूलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुम्हाला स्कार्फ, मफलर, मोजे, हात मोजे, पाय मोजे यासाठी आपण जेव्हा निटिंग करतो, 2 सुयांचं विणकाम करतो, तेव्हा सुईवर त्या एका सुईवर सुरुवातीचे टाके कसे घेतले जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे। तर यासाठी मी एक सळी घेतली आहे आणि लोकर घेतली आहे। सळी सध्या प्रॅक्टिससाठी तुम्ही कितीही नंबरची वापरू शकता। मी 11 नंबरची वापरते आणि लोकर वापरते। तर हा लोकरीच्या गुंड्यामधला सुरुवातीचं टोक आहे, हे सुरुवातीचं टोक आहे आणि हे पूर्ण लोकरीचा गुंडा आहे इथून। तर या सुरुवातीच्या टोकावर हातात पकडून मी एक सरकती गाठ बांधते। अशी प्रकारे सरकती गाठ बांधायची। याला सरकती गाठ असं म्हणतात कारण ती पाहिजे तेवढी घट्ट होते आणि पाहिजे तेवढी लूज होते, म्हणून तिला सरकती गाठ असं म्हटलं जातं। पुन्हा एकदा दाखवते ही मी कशी बांधली। सुरुवातीच्या टोकाला असं बोटावर फिरवून खालून वर काढलं, ही झाली सरकती गाठ। ती सरकती गाठ मी ह्या सळीवर घेतली आहे आणि जेवढी मला पाहिजे तेवढी मी तिला घट्ट करते आहे। जास्त पण घट्ट करता येत नाही किंवा जास्त पण लूज ठेवता येणार नाही। ती या सळीतून अशी मागे पुढे झाली पाहिजे सहज अगदी, आणि जास्त लूज नाही ठेवायची। नंतर मग आपण जेव्हा विणकामाला सुरुवात करतो तेव्हा आपली विण एकदम लूज येते, आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायची कारण तेव्हा पण आपलं विणकाम एकदम घट्ट दिसतं, आकुंचन पावल्यासारखं दिसतं। आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण टाके उतरवतो दुसऱ्या सळीवर किंवा विणकाम करतो तेव्हा जर ते घट्ट टाके असतील तर आपल्याला ते बाहेर काढायला फार त्रास होतो। त्यामुळे आपलं विणकाम एकदम असं स्वच्छ पाहिजे की ते सहज करता येईल आपल्याला, सहज, आणि छान पण दिसेल। सहज म्हटल्यावर आपण जास्त लूज ठेवलं तर आपलं विणकाम खूप घाणेरडं दिसेल। तर हा सुरुवातीचा धागा आहे तो मी ह्या अंगठ्यावर घेणार आणि हा गुंडातला धागा आहे तो मी अंगठ्याच्या बाजूच्या बोटावर करणार, आणि हे दोन्ही धागे मी एकत्र त्याच तळहातावर करंगळी आणि करंगळीच्या बाजूच्या बोटाने असे दाबून धरणार आहे। चला तर मग पाहूया मी कसे घेते ते धागे। तर हा सुरुवातीचा जो टोक आहे ना तो मी असा अंगठ्यावर घेतला आणि हे बाजूचे धागा आहे तो मी अंगठ्याच्या बाजूच्या बोटावर घेतला। आता हे दोन्ही धागे मी करंगळी आणि करंगळीच्या बाजूच्या बोटाने बांधून ठेवले, पकडून ठेवले आहेत। आता ही उजव्या हातातल्या सळीवर मी उजव्या हातातलं हे बोट ठेवून दिले जेणेकरून हा टाका आपल्या सळीतून बाहेर येणार नाही। प्रत्येक वेळेला जेव्हा आपण ह्या सळीवर इथून जे टाके घेतो त्याच्यावर हे बोट ठेवून द्यायचं जेणेकरून आपले टाके असे बाहेर पडणार नाहीत। तर आता ही उजव्या हातातली सळी मी अंगठ्यामध्ये जो गुंडाळलेला धागा आहे त्याच्यामधून खालच्या बाजूने वरती अशी उचलली आहे आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटावरचा धागा मी सळीवर घेतला आहे। आता हे बोट मी या टाक्यावर ठेवणार आणि अंगठ्यातलं हे जो पीळ घातलेला धागा आहे तो काढणार आणि परत हा जो उभा धागा दिसतो इथे त्याला मी असं अंगठ्याने परत असं बोटावर घेणार, अशा प्रकारे मी सगळे टाके टाकत जाणार। प्रत्येक वेळेला सळीवरच्या धाग्यावर आपलं हे बोट राहिलं पाहिजे, आणि हे खेचतो ना तेव्हा अंगठ्यानेच आपण जेव्हा हा धागा मागे खेचतो तेव्हा तो जास्त घट्ट होता कामा नये। असं ह्या बोटाने कसे माझे धागे सरकत आहेत पण जास्त लूज पण दिसत नाही आहे, तसं धागे उजव्या सळीवर घ्यायचे अशा प्रकारे। सळीवर टाके घेण्याची पद्धत वेगवेगळी आहे, खूप प्रकारच्या पद्धती आहेत। त्यापैकी एक मी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते आहे। त्या सोपी पद्धतीप्रमाणे तुम्ही असे धागे सळीवर घेऊ शकता। जर तुम्हाला समजत नसेल तर मी जसं करते आहे तसं तुम्ही करू शकता।
हे सुरुवातीच्या टोकाचा धागा मी असा अंगठ्यावर घेतला, बाजूचा धागा बाजूच्या बोटावर घेतला आणि दोन्ही धागे मी इथे होल्ड केले. आता उजव्या हातातली सळी अंगठ्यावर गुंडाळलेला धाग्याच्या खालून टाकली आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटावरचा धागा त्या सळीत अडकवला. हा जो धागा आपण ह्या सळीत अडकवतो तो आपला टाका असतो आणि तो ह्या सळीवर आपल्याला घ्यायचा असतो. अंगठ्याचा गुंडाळलेला धागा सोडायचा आणि हा जो धागा आहे उभा तो परत असा मागे खेचायचा. असा हळूहळू जर आपण मागे खेचला तर आपला इथे एक टाका मिळतो आणि परत हा इथे अंगठ्यावर गुंडाळला जातो. अशा प्रकारे आपण सगळे जेवढे पाहिजेत आपल्याला तेवढे टाके ह्या उजव्या सळीवर घ्यायचे, उजव्या हातातल्या सळीवर घ्यायचे. याची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे तरच तुम्हाला ते टाके सळीवर घेता येणार आहेत. म्हणजे ते जास्त घट्ट पण नाही झाले पाहिजेत आणि जास्त सैल पण झाले नाही पाहिजेत. म्हणून सुरुवातीला तुम्ही प्रॅक्टिस करा की सळीवर टाके कसे घेतले जातात आणि ते सळीवरनं असे अलगद सरकले पण पाहिजेत. जर कसं जोर लावून सरकले ना तर मग तुमची विण व्यवस्थित येणार नाही किंवा नंतरच्या वेळेला तुम्हाला ते टाके उचलायला खूप त्रासदायक ठरेल. आज मी फक्त तुम्हाला टाके कसे घ्यायचे हेच दाखवणार आहे. पुन्हा एकदा हे मी सोडते आणि तुम्हाला परत एकदा टाके कसे पकडायचे ते दाखवत आहे. बघितलं, जेव्हा मी सोडलं पूर्ण माझं विणकाम तेव्हा आपली सरकती गाठ पण सुटलेली आहे. अशा प्रकारे कुठल्याच धाग्यावर आपली एकही गाठ राहिलेली नाही, म्हणून आपण ती सरकती गाठ बांधायची असते. सुरुवातीचं टोक आहे ते मी उजव्या हातातल्या बोटाने फिरवलं, ही झाली आपली सरकती गाठ. त्याच्यामध्ये सळी घातली आणि ती सरकती गाठ आपल्याला पाहिजे तेवढी टाईट केली. आता हा सुरुवातीचा धागा मी अंगठ्यावर घेतला आहे आणि गुंड्यातला धागा मी अंगठ्याच्या बाजूच्या बोटावर घेतला आहे आणि ते दोन्ही धागे करंगळी आणि करंगीच्या बाजूच्या बोटाने पकडून ठेवले आहेत. उजव्या हातातल्या सळीमध्ये जो टाका आहे त्याच्यावर मी हे उजव्या हातातलं बोट ठेवलं आहे आणि अंगठ्यावर गुंडाळलेला धागाच्या बरोबर मध्ये खालून सळी काढली आहे आणि बोटावरचा धागा त्या सळीवर घेतला आहे. अंगठ्यावरचा धागा मी सोडला आहे आणि तोच अंगठ्यावरचा धागा इथे गाठ बांधून आपण परत घट्ट करायचा आणि परत अंगठ्यावर फिरवून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सगळे टाके बनवायचे आहेत. सुरुवातीला तुम्हाला नाही जमणार कारण की प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते. तुम्ही पहिले टाके सुईवर कसे घ्यायचे याची प्रॅक्टिस करा. आता मी ही एक पद्धत दाखवली आहे, नंतर पुढे पण मी तुम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धती दाखवेन, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आणि जर का आपण असं एक मार्गी एक लाईनमध्ये जर आपण असे टाके टाकत गेलो तर इथे असं छान अशी पिळपिळदार असं बॉर्डर दिसून येते. ही बॉर्डर दिसणं महत्त्वाचं असतं किंवा एखादा प्रोजेक्ट तुम्ही केलात तर बॉर्डर जी येते त्या प्रोजेक्टची ती अशी छान दिसते, एका रेषेमध्ये एका लयमध्ये दिसते. म्हणून याची प्रॅक्टिस करणं फार महत्त्वाचं आहे. कारण सुरुवातीला काहीच नाही येणार, कदाचित 10 वेळेस तुमचे टाके त्या सळीतून निघतील, कदाचित अंगठ्यामध्ये धागा पकडता येणार नाही, बोटामध्ये धागा पकडता येणार नाही. तर तुम्ही त्यासाठी प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस आपण पुढे दाखवणार आहे मी की ह्या सळीतले धागे दुसऱ्या सळीवर कसे घ्यायचे किंवा विणकाम कसं चालू करायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये आता एवढंच मी दाखवते की टाके कसे घालायचे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या धाग्याची अशी प्रॅक्टिस करा, सळीवर घेणाऱ्या टाक्यांची प्रॅक्टिस करा आणि
वुलन वंडर स्टुडिओ या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचं नोटिफिकेशन मिळेल. थँक्यू. धन्यवाद.